हाय, गुड मोदिकर मॉर्निंग लीडर्स. मी काल पंढरपूर या ठिकाणी आमच्या आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल रखुमाई या ठिकाणी आमच्या गावातील आईसाहेब माऊली यांचा सप्ताह तिथं प्रोग्राम ठेवला होता. आणि त्या प्रोग्राममध्ये मी एक पंगत दिली होती. जे वारकरी आहेत गावातील, जे तिथे गेलेले भक्त मंडळी आहेत, वाचक आहेत, या सर्व लोकांसाठी पंगत दिली होती. आणि एक माझी इच्छा होती की मी मोदिकेअर बिझनेस करतोय आणि आपण जर पंगत एक द्यावी आणि त्या पंगतीमध्ये जे मोदिकेअर कंपनीचे प्रोडक्ट आहेत हे सर्व प्रोडक्ट तिथं वापरले गेले पाहिजे. मग त्याच्यामध्ये राईस होता, त्याच्यामध्ये तूप होतं, त्याच्यामध्ये मसाले होते, त्याच्यामध्ये एवढे काय मोदिकेअरचे प्रोडक्ट होते तेवढे मी सगळे प्रोडक्ट तिथं वापरले होते. आणि मला असा अनुभव आला मित्र की माझी इच्छा तर माझी पूर्ण झाली, परंतु त्या पंढरपूर इथे जाऊन मी जो 250-300 लोकांचा जो काल जेवणाचा प्रोग्राम पूर्ण झाला, याच्यामध्ये जी क्वालिटी होती त्याच्यामध्ये राईस ब्रँड तेल वापरलं गेलं होतं, तूप वापरलं होतं, बासमती प्रीमियम राईस वापरला होता. असला क्वालिटीचा झाला होता. सर्व लोकांनी त्याचं कौतुक केलं आणि त्याची क्वालिटीला मात्र सर्वांनी दाद दिली. आणि मग मलासुद्धा म्हणजे आतापर्यंत मी गेली 5 वर्ष माझ्या घरामध्ये हे प्रोडक्ट वापरतोय, परंतु असा मोठा प्रोग्राम मी कधी केला नव्हता. आणि या मोठा प्रोग्राम केल्यानंतर ज्यावेळेस 250-300 लोकांनी सांगितलं की यार युअर प्रोडक्ट इज बेस्ट, क्वालिटी 100% नंबर 1, आणि मग माझी जी छाती फुलून गेली आणि मग मला वाटलं रे यस, खरंच की मोदिकेअरचे जे प्रोडक्ट आहेत हे प्रोडक्ट कोणत्याही लोकांना हानिकारक नाही आहेत. हे कुठलाही नाही. तर मी माझ्या टीमच्या वतीनं सर्व वारकरी मंडळींचं धन्यवाद देतो. तसेच माझ्या लाटे गावातील सर्व लोकांचं मी धन्यवाद देतो. आणि त्यांच्या आशीर्वादामुळे हा कालचा सर्व प्रोग्राम माझा मी यशस्वीरित्या पार पडलं. आणि एक माझे जे टीम आहे, माझी मोदिकेअरची जी टीम आहे, या मोदिकेअरच्या टीमसाठी एक मेसेज देतो मी की तुम्हीसुद्धा आपले मोदिकेअरचे प्रोडक्ट हायली प्रमोट करा, बिनधास्त प्रमोट करा. आणि ज्या ठिकाणी तुम्ही असं जे मी जसं प्रोग्राम केला होता, तुम्ही बिनधास्त प्रोग्राम करू शकता. मोठा प्रोग्राम असू द्या, कुठेही आपले प्रोडक्ट वापरा. इतके क्वालिटी प्रोडक्ट मला माहीत आहे मार्केटमध्ये कोणतीच कंपनी देऊ शकत नाही एवढी क्वालिटी प्रोडक्ट. तर मी प्रथमतः थँक्स म्हणतो समीर मोदी सरांसाठी की त्यांनी एवढी क्वालिटी प्रोडक्ट आज आम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आम्ही त्याचं मार्केटिंग करतो की आम्हाला त्याचा नाज आहे की आज आपण या प्रोडक्टचं मार्केटिंग करत आहोत, आपण स्वतः ब्रँडिंग करत आहोत. कारण की आत्तापर्यंत आपण प्रोडक्ट वापरले ते फक्त हिरोईननी जाहिरात केली आणि आपण वापरले. पण मित्र, आज ह्या प्रोडक्टचं ब्रँड अँबॅसेडर तुम्ही आहात, आपण आहोत. मग आज समीर मोदी सर जे सांगतात की हे प्रोडक्ट जर वापरले आणि तुम्हाला त्याची क्वालिटी नाही आवडली, क्वालिटीला तुम्ही सॅटिस्फाय नाही झाले, तर मी तुमचं स्वतः पैसे माघार देईल. याचं ज्वलंत उदाहरण आज आम्हाला कळलं. तर मित्र, थँक्यू. गुड मोदिकर मॉर्निंग. वेस्ट. जय हरी.